हेलो, हाँ गुड आफ्टरनून टू ऑल ऑफ यू। द प्रीवियस लेक्चर डॉक्टर बोरू सर डिस्कस अबाउट व्हाट इज अ पेंट, देयर डेफिनेशन एंड इम्पोर्टेंट एस्पेक्ट रिलेटेड टू पेंट। ओके, टुडे विल डिस्कस, यू नो, टुडे विल डिस्कस पेंट, देन premix required raw material. Before this topic, all of you are science student, then the information about what is color and the range of your or the range frequency of color. Okay, here you see in this slide, here 7-6 color are there. Okay, one color is absent, that is a white color and black color. Okay, here in between orange, the frequency range is 620 to 580 nanometer. Okay, then yellow 580 to 560 nanometer in between them, then 560 to 490 green color frequency range, then 490 to 430 blue color range, then in between 430 to 80 blue and violet color frequency range. You know the mechanism of color. Okay, mitranno, apla color reflection mechanism mahiti asel kiwa nasel tari sangto, आपण आपल्या डोळ्यांनी कोणता कलर बघतो. ओके, समजा आता आपण आकाशाकडे बघू राहिलो तर आकाश आपल्याला पूर्ण स्काय दिसतं किंवा स्काय ब्लू किंवा ब्लूश कलरच दिसत. ओके, पाण्याकडे बघितलं तर ते सुद्धा ब्लूश कलरच दिसत. ओके, तर मग हे असं का होतं? व्हाय दे आर रिफ्लेक्ट इन ब्लू कलर? Before reflection of blue color, they absorb its opposite frequency range. Okay, suppose you show in yellow color, then this matter is absorbed the violet frequency color range or this violet frequency range absorption. Okay, then you show the yellow color. Okay, then after you see in green color, matter absorbed red color frequency region. Okay, you see in blue color, they absorb orange color frequency region. You see in violet color, they show a yellow color frequency range. Okay, this is a mechanism behind them. Okay, this is occurred in between transition of electron. Okay, then if they gain some amount of energy and it goes is to ground state to their excited state. Okay, then after it returns from excited state to ground state, they reflect some amount of radiation frequency. It can be depending upon the color frequency region, which frequency they are reflected, then it shows a particular frequency or it show a particular frequency range color in between them. Okay, according to Jablonski diagram. Okay, this is a fact. Then after bada ata paus padlya nantar kadi kali akashat aplyala indradhanushya disto kiwa sat color at time aplyala dista ka dolyan sudha aplyala indradhanushya apan bagto kiwa apan dolyan aplyala te dista. तर मित्रांनो, हे जे कलर आपल्याला दिसतात, तर या कलरची जी काही रेंज आहे, ओके, इन बिटवीन अल्ट्रा व्हायलेट अँड इन्फ्रारेड रिजन. ओके, हा एक पेंट रिलेटेड थोडासा भाग आहे, म्हणून तुम्हाला मी तुम्हाला सांगत आहे. तुम्हाला येऊ शकतं द कलर, व्हिजिबल कलर आर ऑब्झर्व्ड इन बिटवीन द अल्ट्रा व्हायलेट अँड इन्फ्रारेड रिजन, दॅट इज अ व्हिजिबल लाईट. द व्हिजिबल लाईट शोन रेनबोज कलर. Okay, the frequency range in between 10^9 to 10^-6. Okay, that is the frequency range. Okay,
or in between nanometer, the 400 and 700, in between 400 to 700 nanometer frequency range are visible light. They are placed in ultraviolet and infrared region. Okay. Then, in the previous lecture, Guru sir said, what is a paint? Okay. How they are used in daily life? And some important properties of paint can be discussed about in this previous week. Okay. Today we'll discuss paint related and pre-mixing pigment. Here, paint is a term used to describe a number of substances that consist of pigment suspended in liquid or paste vehicle such oil or water. Okay, this is discussed about in the previous lecture. Okay, with a brush or roller or a spray gun, paint is applied in a thin coat to various surface such as wood, metal or stone. Okay, why they are coating in paint? It does not affect corrosion, does not affect some bacteria, does not affect some fungus. Okay, they are protected from the, they are protected on the outside coating for wood, metals or stone. This is important aspect. It is important applications of paint. They avoid corrosion. Okay, although it is a primary purpose to protect the surface to which it is applied, paint also provide decoration. And some more important aspect, they are decoration. कोणले वाटतं की माझं घर चांगलं दिसावं, कोणले वाटतं की आपण चांगलं दिसावं, आपण चांगली वेशभूषा करावी, ठीक आहे, चांगले आकर्षक कलरचे कपडे सुद्धा आपण घालावेत. तर मित्रांनो, हे इट इज डेकोरेटिव्ह पार्ट. ओके, म्हणून आपण काय म्हटलं, व्हेकल्स असेल, आपलं घर असेल, आपण प्रदान करत असलेले कपडे असतील, यांना काय आपण डिफरंट डिफरंट टाईपची डिमांड जी आहे, रिक्वायरमेंट जी आहे, त्या प्रकारच्या कंपन्या काय करतात, तसे कलर्स तयार करतात. ओके, व्हॉट इज द बॅकग्राऊंड ऑफ द कलर? ओके, और द ब्रीफ हिस्ट्री ऑफ दिस कलर. बिफोर सॅम्पल्स ऑफ द नोन पेंटिंग मेड बिटवीन 20,000 अँड 25,000 इयर अगो, म्हणजे कलर काही काल परवा अस्तित्व आलेला नाही किंवा आपण स्वातंत्र्य काळानंतर कलर अस्तित्व आलेला नाही, दे आर एन्सिस्ट बिटवीन 20,000 अँड 25,000 इयर अगो सर्वाइव इन केस इन फ्रान्स अँड स्पॅन प्रिमेटिव्ह पिगमेंट पेंटिंग टेंडेड डिपिक्ट ह्युमन्स अँड ॲनिमल्स अँड डायग्राम हॅव ऑल्सो बीन फाउंडेड. अर्ली आर्टिस्ट रिलाइज ऑन इझिली अवेलेबल नॅचरल सबस्टन्स टू मेक पेंट सच एज अ न्यूट्रल अर्थ पिगमेंट चारकोल बरी ज्यूस लॉर्ड ब्लड अँड मिल्क वेट सो. ओके, एक शॉर्टकट सांगतो, आपण फॉरेनमध्ये केल्यापेक्षा आपल्याकडे जवळच अजिंठा लेण्या आहेत. ओके, लेण्या कधी कधी बांधल्या गेल्या? कोणी म्हणतं चौथ्या शतकात बांधल्या, पाचव्या शतकात बांधल्या, असो कधी बांधलेल्या असो, पण बिफोर, आता जर आपण मागे जर गेलो 1400 वर्षापूर्वी त्यांची निर्मिती झाली असं म्हणतात. पण त्या लेण्यामध्ये सुद्धा काही कलरच्या मूर्त्या किंवा काही मूर्त्यांना कलर दिलेला आहे. ओके, काही जो गोल घुमटकार जो आहे लेण्यांचा, बौद्धकालीन जे लेण्या आहेत त्यांचा काही गोल जो घुमटकार आहे त्यामध्ये तुम्हाला कलर दिसेल. ओके, असं वेरूळ खूप नाही, वेरूळ नाही, पण अजिंठ्याला आहेत. ओके, विजापूरला सुद्धा आहेत. तर मग त्यांना या कलर बाबत नॉलेज अवगत नव्हतं का? तर त्यांना या कलर बाबत माहिती होती. त्यांना या रसायनाबाबत माहिती नव्हती का? त्यांना या रसायनाबाबत माहिती होती. ओके, तर असे काही जे पुरावे आहेत, तर ते आहेत फ्रान्समधील लेण्या, स्पेनमधील लेण्या. ओके, आणि ह्याचे त्यांनी पेंट बनवले. ओके, सुरुवातीला एवढे काही असे डेकोरेटिव्ह किंवा असे व्हेरियस टाईपचे पेंट नव्हते. एक चार पाच प्रकारचे जे पेंट होते त्यामध्ये चारकोल, प्युअरली ब्लॅक कलर, बरी ज्यूस, इट इज अ रेड कलर, ब्लड. पूर्वी बघा, आपण रामायण महाभारतामध्ये किंवा इंग्रजकालीन काही पुरावे आपल्याला सुद्धा आढळतात की जे जे लिखाण काम जे होतं, थोडंफार किंवा जे काही पत्र होतं
तर ते काही रक्तानं लिहिलेलं पत्र आपल्याला इतर पाहायला मिळतात, पुरावे नाही मिळणार कारण की ब्लड जास्त दिवस काही राहू शकत नाही. ओके, देन मिल्कवीड दुधाची जी पावडर असते व्हाईट कलरची, तो एक मिल्कवीड सॅप. जे काही चार पाच कलरचे जे चार पाच जे कलर होत हे त्यांनी याच्यापासून काय केले, एक्स्ट्रॅक्ट केलेले होते. लॅटर द अँसिस चायनीज इजिप्शियन फारवेस ग्रीक्स अँड रोमन यूज अ मोर सोफिस्टिकेटेड मटेरियल टू प्रोड्यूस अ पेंट फॉर लिमिटेड डेकोरेशन. हे जे काही फॉरेन कंट्रीज आहे, चायना, इजिप्त, फारवेस, ग्रीक्स अँड रोमन, तर यांनी काय केलं मग की आपल्या जो काही त्यांना भाग प्रदर्शित करायचा असेल किंवा त्या भागाकडे त्यांना आकर्षित करायचं असेल लोकांना असेल किंवा तिथे नेटिव्ह प्लेस असेल किंवा काही कुठला जो भाग त्यांना फोकसमध्ये आणायचा असेल, तर त्यांनी काय केलं की त्यांना पेंट करायला त्यांनी सुरुवात केली. सचे पेंटिंग वॉल्स ऑइल्स वेअर यूज ॲज वार्निश अँड पिगमेंट सच ए येल्लो अँड रेड ऑर्च चाल अर्सेनिक सल्फाइड येल्लो अँड मॅल्साइट ग्रीन वेअर मिक्स विथ बिंडर सच एज गम अरेबिक लाईम एग्स अल्बम अँड बोवॅक्स. ओके, मग आता तो जो कलर आहे तर हा कलर टिकाऊ बनवायचा किंवा तो त्यांनी काही सुरुवातीला पेंटिंग केली असेल, पाऊस पडला असेल, ती पेंटिंग नाहीशी झाली असेल, मग ती पेंटिंग दीर्घकाळ कशी टिकेल याचा विचार त्यांनी केला असेल. मग त्यामुळे त्यांनी काही ऑइल मिक्स केलं. ओके, आता सर्व आपण होळी असेल तर होळीच्या वेळेस काय करतो, आपण कलर चांगला घट्ट लावायचा असेल आपण त्यामध्ये एकतर खोबरेल तेल किंवा खायचं तेल टाकतो किंवा ग्रीस ऑइल. तुम्ही जरी हे केलं नसेल पण आपल्या मागच्या पिढीत नक्कीच ते काही केलं असेल, वॉर्निश म्हणतो किंवा वॉर्निश कलर जे म्हणतो आपण, तर हे काय हे टाकल्यानंतर काय ते जर आपल्या हाताला किंवा जर गालाला लावलं तर ते लवकर निघत नाही, तुम्ही दोन तीन वेळेस जर साबणाने वॉश केलं तर लवकर जात नाही. ओके, तर हे असे काही पिगमेंट्स त्याच्यामध्ये त्यांनी टाकले. याच्यामध्ये येल्लो, रेड ऑर्चिड, चाल, अर्सेनिक सल्फाइड, येल्लो अँड मॅल्साइट ग्रीन वेअर मिक्स विथ बाइंडर सच एज गम अरेबिक लाईम एग्ज अल्ब्युमिन. म्हणजे अल्ब्युमिन मधलं एग्ज मधलं जे अल्ब्युमिन आहे पेल येल्लो कलरचं, समजा आता आपलं येल्लो कलर बनवायचा असेल पण तो टिकाऊ बनवायचा असेल तर जे प्रोटीन पार्ट असतो अल्ब्युमिन मध्ये, ओके, तर तो काय येल्लोइश कलरचा असतो. मग त्यांनी ते एग्ज घेतलं, एग्ज पासून येल्लो कलर अस्तित्वात आणला किंवा येल्लो कलरिंगची पेंटिंग त्यांनी सुरू केली. ओके, अरेबिक गम हे की नाही, हे जे काही यांनी व्हेरियस टाईपचे काही त्यांनी आपलं म्हणजे विचार करून एक आपला टिकाऊ पेंट कसा बनवता येईल याबाबत त्यांनी विचार केला. ओके, तर हे थोडंसं आपलं बॅकग्राऊंड होतं कशाचं पेंट बाबतचं. इथून मग पुढे पेंट इंडस्ट्रीला काय झाली सुरुवात झाली किंवा जसं जसं आपण माणूस प्रगत होत गेला तसंच त्याच्या गरजा सुद्धा वाढल्या. आणि सुरुवातीचे जे पेंट होते हे पूर्ण नॅचरली पेंट होते. आपले पूर्वज सुद्धा किंवा पहिली किंवा तुमच्या मागची किंवा त्याच्या आधीची जी पिढी होती त्यांच्याकडे असे काही परफेक्ट कलर नव्हते. सुरुवातीला होळीला पळसाचे लाल पानं जी होते त्याचे कलर बनवायचे. ओके, आता तसं काही राहिले बाजारात सगळं 10-20 रुपयात रेडीमेड कलर मिळतात कारण तितका मानव आता पुढे ऍडव्हान्स झालेला आहे. ओके, मग आता या कलरमध्ये कोणकोणतं रॉ मटेरियल वापरतात. आता समजा मानवाच्या गरजा वाढल्यास, माणसाच्या गरजा जर वाढल्यास, साधी गोष्ट समजा जर आपलं एक जर साधं घर पेंट करायचं असेल तर ऍटलीस्ट आपलं 40-50 लिटर पेंट आपल्याला लागतो. मग तो ॲश असेल, चुना असेल किंवा तुमचं काय म्हणतो आपण त्याला ते प्रायमर असेल, वॉलपुट्टी असेल, तर कमीत कमी आपल्याला 50 ते 1 क्विंटल पर्यंत ते लागू शकतं. मग एवढ्या लोकांची डिमांड कशी पूर्ण करायची, मग यासाठी आले सिंथेटिक कलर. ओके, तुम्ही आता पेंट खरेदी करायला गेले असाल तर तुम्हाला तुमची चॉईस सांगा तुम्हाला कुठला कलर पाहिजे, तो ताबडतोब कलर मिक्स करून आपल्याला दिला जातो. तुम्ही फक्त सांगा आम्हाला हा कलर पाहिजे किंवा त्यांचे काही स्पेसिफिक कलर कोड आहेत ते आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला लगेच बनवून देतो. तर मित्रांनो, ही झाली ब्रीफ हिस्ट्री ऑफ कलर. ओके, देन रॉ मटेरियल. पेंट बनवण्यासाठी जे काही रॉ मटेरियल आहे ते रॉ मटेरियल काय काय वापरतो. अ पेंट इज कंपोज पिगमेंट, सॉल्व्हंट, रेझिन अँड व्हेरियस ऍडिटिव्स. पेंटमध्ये पिगमेंट्स, सॉल्व्हंट, रेझिन अँड व्हेरियस टाईपचे ऍडिटिव्ह मटेरियल त्यामध्ये मिक्स करतात किंवा वापरतात. ओके,
Pigment use a paint color solvent make it easy to apply resin help it dry and additive serve as everything from filter to fungicide agents. मग आता हे जे काही कलर्स आहेत याच्यामध्ये काय आपण सॉल्व्हंट ऍड करतो काय ऍडिटिव्ह प्रॉपर्टी असतील किंवा काही ऍडिटिव्ह दुसरा कलर आपल्याला जर बनवायचा असेल तर हे पिगमेंट्स किंवा असे काही आपण रेझिन्स त्याच्यामध्ये काय करतो ऍड करतो अँड ऍडिटिव्ह सर्व ऍज एव्हरीथिंग फ्रॉम फिल्टर टू फंगिसाइड्स एजंट आणि मग त्याला काय करू त्याला आपण हे घेतल्यानंतर त्याला काय करतो आपण फिल्टर करतो ओके आणि हे फंगिसाइड त्याच्यामध्ये काही अनवॉन्टेड फंगिसाइड्स एजंट असतील पिगमेंट म्हटलं की काय त्यामध्ये अल्गी आले फंगस आले ते अजून ते अवॉइड करायचे असेल त्याला आपण काय करतो फिल्टर करतो ओके हंड्रेड्स ऑफ डिफरंट पिगमेंट्स बोथ नॅचरल अँड सिंथेटिक्स मी यापूर्वी सांगितलं की पूर्वी जे होते नॅचरल कलर ते वापरत होते जशी मानवाची डिमांड वाढली त्यामध्ये काय आलं सिंथेटिक कलर आपल्याला बनवावे लागले मग ते पिगमेंट एकतर नॅचरली असतील किंवा सिंथेटिक पिगमेंट असतील ओके The basic white pigment is titanium dioxide. लक्षात ठेवा मित्रांनो एमसीक्यू मध्ये येऊ शकतो जो बेसिक व्हाइट पिगमेंट जो आहे किंवा जो व्हाइट रॉ मटेरियल जो पिगमेंट आहे तर तो टिटानियम डायऑक्साइड ओके मी त्याला हायलाइट केलेलं आहे सिलेक्टेड फॉर इट्स एक्सलंट कॅन्सलेटिंग प्रॉपर्टी अँड ब्लॅक पिगमेंट इज कॉमनली मेड फ्रॉम कार्बन ब्लॅक व्हाइट साठी टिटानियम डायऑक्साइड वापरायचं मग ब्लॅक कलर साठी कोणतं वापरायचं तर त्यासाठी मित्रांनो कार्बन किंवा आपला जो कोळसा आहे आपल्या घरी आपण लाकूड जाळल्यानंतर जे काही निर्माण होतं कोळसा किंवा दगडी कोळसा जर तुम्ही पाहिला असेल प्युअर फॉर्म मधला दगडी कोळसा असेल प्युअर फॉर्म मधला कार्बन म्हणजे काय डायमंड पण कोळसा दगडी कोळसा हे काही त्याचे टाइप आहेत याच्यामध्ये डिफरंट कार्बनचं काय असतं कंपोजिशन असतं ओके तर ब्लॅक कलर साठी त्यांनी चारकोल किंवा कोळसा त्यांनी वापरला अदर पिगमेंट यूज टू मेक पेंट इन्क्लूड आयर्न ऑक्साईड ओके अँड कॅडमियम सल्फाइड फॉर रेड ओके कॅडमियम सल्फाइड कशासाठी वापरतात तर रेड कलर साठी वापरतात मेटलिक साल्ट फॉर येल्लो जे व्हेरियस मेटलिक साल्ट असतील ते येल्लो कलर साठी वापरतात अँड ऑरेंजेस ओके म्हणजे वेगवेगळे जे मेटल्स जे आहेत तुम्ही जर एफ ब्लॉक एलिमेंट शिकले असाल ओके तर आपल्याला कलर काच जर बनवायचं असतील ओके कलर काच म्हणजे कसं आपण आपला आरसा बघतो तो ट्रान्सपरंट असतो पण कलर काच ग्रीन त्यानंतर ब्राऊन कलरचे जे काच असतात हे जर काच बनवायचे असतील आपल्याला तर आपण त्यामध्ये काय मेटलची इम्प्युरिटी त्यामध्ये ऍड करतो ओके जर आपलं ब्राऊन कलर बनवायचं असेल तर आपण फेरस किंवा फेरस ऑक्साईड त्यामध्ये काय करतो आपण ऍड करतो ओके तसेच काय की हे मेटलिक व्हेरियस मेटलिक जे साल्ट आहेत तर ते आपण डिफरंट कलरसाठी यूज करतो इथं बघ लक्षात ठेवायचं आपलं कॅडमियम सल्फाइड हा रेड साठी वापरतो टिटनम ऑक्साईड हा व्हाइट साठी वापरतो आणि चारकोल किंवा कोळसा आपण ब्लॅक कार्बन किंवा काळ्या कलर साठी आपण इथं वापरतो आयर्न ब्ल्यू अँड क्रोम येल्लो फॉर ब्ल्यूइश अँड ग्रे आयर्न ब्ल्यू अँड क्रोम थोडक्यात आयर्न आणि क्रोमियम हे ब्ल्यू आणि ग्रीन कलर साठी सुद्धा वापरतात ओके ज्यामध्ये काय जे दुसरं कंपोजिशन जे असेल आयर्न ऑक्साईड असेल क्रोम ऑक्साईड असेल किंवा क्रोम सोबत दुसरं काही एखादं मेटल इन्वॉल्व केलेलं असेल अल्युमिनियम असेल त्यासाठी काय तो काय करतात ग्रीन कलर साठी किंवा ग्रीन कलर तयार करण्यासाठी आपल्याला क्रोम आणि ब्ल्यू साठी आयर्न वापरतात लक्षात किंवा जे थर्ड इयर जे मुलं आहेत त्यांना यावर्षी थर्ड इयरला आहे प्रिपरेशन ऑफ इनऑर्गॅनिक कंपाऊंड ओके जसे आपण ऑर्गॅनिक कंपाऊंड बनवले तसे काय करायचे इनऑर्गॅनिक कंपाऊंड बनवायचे त्याच्यामध्ये ग्रीन कलरचे आहेत ब्राऊन सॉरी पर्पल कलरचे काही कंपाऊंड इनऑर्गॅनिक कंपाऊंड आहेत त्या तुम्हाला लॅबमध्ये बनवायचे तुम्हाला कळून जाईल की याला याच्यामध्ये कुठला मेटल्स आहेत तर हे काय प्रायमरी ऑब्झर्वेशन आहे तर हे आपण सहज साध्या डोळ्याने सुद्धा आपण ओळखू शकतो ओके तर साधी गोष्ट आहे इथं दिलेलं आहे आपलं फेरस रेडसाठी सुद्धा वापरतात आता आपल्या बॉडीमध्ये नियर अबाउट 5 to 7 liters काय ब्लड आहे आणि ब्लड मध्ये जे फॉरफिल ड्रिंक आहे फॉरफिल ड्रिंक म्हणजे जो काय सेंट्रल ऍटम जो आहे तो कोणता आहे फेरस ओके म्हणजे काय फेरस ऑक्साईड जर असेल तर त्या आपल्या ब्लडला काय रेड कलर प्राप्त होतो एक छोटकट काय एक आपल्याला आपल्या डोळ्यासमोरच एक उदाहरण आहे ओके देन सॉल्व्हंट आर व्हेरियस लो
विस्कोसिटी वोलाटाइल लिक्विड तुम्ही असं सॉलवंट चूज करा की लो विस्कस असलं पाहिजे आणि वोलाटाइल लिक्विड असलं पाहिजे. आता लो विस्कस का, जर तुम्ही जास्त विस्कस असलं जर घेतलं तर आपल्याला जर एक समजा 10x10 जर वॉल पेंट करायची असेल किती लागेल त्याला. ओके, त्यासाठी लो विस्कस घ्या, नियर अबाउट त्याची विस्कोसिटी नियर अबाउट पाण्याच्या विस्कोसिटी इतकी असली पाहिजे. वोलाटाइल सॉल्वंट घ्या, इतकी वॉटल घेऊ नका की आपण लावताना ते उडून गेलं पाहिजेत असंही काही घेऊ नका, की त्यांची जी रेंज आहे ती इक्विलिब्रियम रेंज आपल्याला पाहिजे. ओके, दे इन्क्लूड पेट्रोलियम मिनरल्स स्पिरिट अँड ॲरोमॅटिक सॉल्वंट सच एज बेन्झॉल अल्कोहोल इस्टर किटोन्स अँड एसिटोन. तर मित्रांनो हे आहेत सॉल्वंट, हे काय आहेत बेन्झॉल अल्कोहोल इस्टर किटोन्स अँड एसिटोन, हे आहेत मित्रांनो सॉल्वंट की जे आपण पेंटमध्ये वापरतो. लक्षात घ्या मित्रांनो आपण कोणती रिएक्शन ऑर्गॅनिक रिएक्शन प्रोसेस करण्यासाठी आपल्याला काय गरज असते, सॉल्वंटची गरज असते. आणि आपण म्हणतो वॉटर इज युनिव्हर्सल सॉल्वंट, वॉटर सोबतच हे सुद्धा सॉल्वंट वापरतात. तुम्हाला जर चांगला प्रतिसाद जर समजा कलर बनवायचा असेल तर यासाठी व्हेरियस टाईपचे काय आहे सॉल्वंट वापरतात. त्याच्यामध्ये बघा अल्कोहोल जे आहे, इस्टर जे आहे, इथर जे आहेत, त्याच्याचं काय होलाटाईल मटेरियल आहे. ओके, त्यामध्ये पण दुसरं काही पिगमेंट्स किंवा दुसरं काही ऍडिटिव्ह मटेरियल ऍड करून त्याची त्याची जी होलाटाईल जी पॉवर आहे ती काय हळूहळू काय कमी होत असेल. ओके, नॅचरल रेजिन मोस्ट कॉमनली यूज आर लिनसीड्स कोकोनट अँड सोयाबीन ऑइल वॉइल अल्काइड्स ॲक्रलाइज एक्सपॉइज अँड polyurethanes number among the most popular synthetic resin. What is the solvent? Ata konte resin vapartat? Okay, resin che naav khali dilele ahet ani kon konte oils oil vapartat itra mitranno yache madhe ahe soybean oil. Okay, tar ata apan mhanto ki je kai kharab soybean pickles मग त्या सोयाबीनचं काय करायचं मित्रांनो, तर ती कलर्ड पिगमेंट साठी वापरतात. अल्काइड्स ॲक्रोलाइज एक्सपॉइज अँड पॉलियुरेथिन्स कोकोनट ऑइल. ओके, तर समजा कोकोनट ऑइल असेल काही एडेबल ऑइल असेल तर हे काय की रंगाची टिकाऊपणा वाढवण्यासाठी यांचा काय उपयोग केला जातो. ओके, तर हे लक्षात ठेवा रंगाचा टिकाऊपणा होण्यासाठी आपल्याला याचा उपयोग केला जातो. देन ॲडिटिव सॉल्ट मेनी प्रपोज सम लाईक कॅल्शियम कार्बोनेट ॲल्युमिनियम सिलिकेट आर सिम्पली फिल्टर दॅट यूज अ पेंट बॉडी अँड सबस्टन्स विदाउट चेंजिंग युअर प्रॉपर्टी. ओके, काही ॲडिटिव जे आहेत मटेरियल जे आहेत त्याच्यासोबतच या ह्याच्यावरचं जे आपण आता कलर बनवत आलोय याच्यामध्ये काही ॲडिटिव मटेरियल याच्यामध्ये कॅल्शियम कार्बोनेट व्हाईट कलरचं असतं, ॲल्युमिनियम सिलिकेट इट इज ऑल्सो व्हाईट कलर आर सिम्पली फिल्टर दॅट गिव्ज ए पेंट बॉडी अँड सबस्टन्स विदाउट चेंजिंग देअर प्रॉपर्टी. ओके, तर यासोबत त्याला काय करायचं फिल्टर करायचं. पण फिल्टर करताना एक काळजी घ्यायची की हे फिल्टरेशनसाठी यूज करत असताना की आपल्या कलरच्या कोणत्याही प्रॉपर्टी बदलल्या नाही पाहिजेत. जर कलरच बदलला तर काय फायदा. ओके, त्यासाठी काही कोणती कोणतं केमिकल्स कधी वापरायचे किंवा कोणकोणते ॲडिटिव कुठं कुठं वापरायचे हे डिटेल्स पार्ट आहे, हे काय आपला पार्ट नाही आहे. आपण फक्त काय बेसिक शिकतोय मित्रांनो, पण याच्यामध्ये हे ॲडिटिव मटेरियल वापरतात एवढं मित्रांनो लक्षात ठेवा. ओके, अदर ॲडिटिव प्रोड्यूस सर्टन डिझायर्ड कॅरेक्टरिस्टिक्स इन पेंट सच ॲज hexotropic agent that gives the paint its smooth texture, desired anti-selling agent, anti-snaking agent, deformers and host of other that enable paint to cover well and last long. Okay, kadhi kadhi apan jar konacha gharamadhe baslo apan jar sadhi bhej kharchadli tar te paint aplya hatala lagto, it is a poor quality paint. Tumhi jar चांगला एखाद्या व्यक्तीच्या घरात जर गेले त्या भिंतीला जर केलं त्यांनी जर एशियन पेंट वापरला असेल तर ते एकदम
जी वॉल जी आहे एकदम गुळगुळीत आणि स्मूथ होती. ओके मग हे पोअर क्वालिटी पेंट, हायस क्वालिटी पेंट अँड मिडल क्वालिटी पेंट याच्यासाठी हे ऍडिटिव्ह मटेरियल त्याच्यामध्ये वापरलेलं असतं आणि याच्यावरून त्याची काय ठरते, कॉस्ट ठरते आणि त्याचा लॉंग लाईफ पिरियड सुद्धा याच्यावरून आपल्याला ठरतो. ओके तर मित्रांनो एका मिनिटानंतर हे झूम बंद पडेल, त्याला परत तुम्ही लॉग इन करू नका. तर आज आपण जे बघितलं सम ऍडिटिव्ह मटेरियल, सम रॉ मटेरियल फॉर पेंट. तर मित्रांनो हे आज आपण थोडस हिस्ट्री, कलर रिजन, कलर फ्रिक्वेन्सी अँड प्री मिक्सिंग रिक्वायर्ड रॉ मटेरियल फॉर पेंट एवढा पार्ट जो आहे तो आज आपण बघितला. नेक्स्ट पिरियड मध्ये आपण जो नेक्स्ट काही जो पार्ट असेल तो आपण बघू. थँक्यू.